नमस्कार मंडळी, राम राम. वेलकम बॅक टू माय न्यू ब्लॉग. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला टायटल आणि थंबनेल बघून समजलं असेल म्हणजे माझ्यासोबत आहेत आमचे पतिदेव, परमपूज्य पतिदेव. परमपूज्य पतिदेव आहेत. आता तुम्ही म्हणाल धडू हा आजचा असा कसा काय व्हिडिओ तू बनवतेस. तर आता संध्याकाळचे रात्रीचे 9:30 वाजलेत. तुम्हाला आता इथे दिसतं की नाही टायमिंग माहिती नाही, हे बघा. आणि अचानक म्हणजे आमचं खूप दिवसापासून चाललं होतं की मोबाईल घ्यायचा की फिरायला जायचं, पण आता फायनली निर्णय घेतलेला आहे. हां, फायनली मी स्वतः डिसिजन घेतलेला आहे हा की ठीक आहे, फिरायला जाणं कॅन्सल करूया आणि मोबाईल घेऊया. कारण माझ्या मोबाईलला आता खूप जास्त प्रॉब्लेम यायला लागला आहे डिस्प्लेला. त्यामुळे मग मोबाईल घ्यायचा असं आमचं ठरलं. आणि तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेलच आजचा विषय कोणत्या, आजचा व्हिडिओ जो आहे तो कोणत्या विषयावरती आहे. तर ही आहे आम्ही साठवलेली गेल्या वर्षी पिगी बँक निश्चित सिंटॅक्स टाकी. तर ह्याच्यामध्ये आम्ही म्हणजे जसे मिळतील ना तसे पैसे टाकतात. 1 वर्षापूर्वी साठवलेले आहेत आणि यामध्ये किती निघतात आता हे बघणार आहे. आणि जे काही उरलेले वरती लागतील, जो कोणता मोबाईल घेणार आहे तर त्याच्यासाठी सुद्धा वरती जे काही लागतील ते आहेतच माझे पतिदेव, ते घालतील. माझं ATM कार्ड हक्काचं जेव्हा पाहिजे तेव्हा पैसे काढू शकते. तर ही आता विषय आम्ही फोडणार आहे. आणि खरं तर ही आम्ही फिरायला जायचं म्हणून आम्ही साठवली होती. पण आता जास्त मोबाईल घेणं जास्त गरजेचं आहे, कारण माझ्या मोबाईलला खरंच प्रॉब्लेम यायला लागला डिस्प्लेला. अगदी खूप अशा रेषा वगैरे लाल पांढऱ्या निळ्या सगळ्या दिसायला लागलेत. आणि मोबाईल घेऊन खूप वर्ष पण झाले, म्हणजे 6 वर्ष झाली ना. हो, 6 वर्ष झाली. 6 वर्ष झाले. आणि तुम्हाला काही बोलायचं आहे? नाही, माझी तर बडबड सुरू आहे. पतिदेव बोला, अजून कोणी शिवानी घालणार काय नाही, आता हे तुझ्यासाठी गिफ्टच आहे ना आता. बरोबर आहे. आणि अगदी 2 दिवसावरती माझा बर्थडे सुद्धा आहे. तर त्या निमित्ताने दिवाळीत पण गिफ्ट, दिवाळीच्या पाडव्यात पण तुम्ही पण जेवायला या. गिफ्ट सोबत जेवण पण देणार आहे हॉटेलला. ते माझ्यासाठी आहे. मला जेवण देऊ नका, मला व्ह्यूज तेवढे द्या, म्हणजे पटकन माझे डॉलर कम्प्लीट होऊ दे आणि पहिलं पेमेंट येऊ दे. आणि अगदी थोडेसे डॉलर राहिलेत, बघू आता कधी कम्प्लीट होतात. तर ठीक आहे, विषय पुढे येत. आणि म्हणजे खूप वेळेला असंही झालं की निलेश जेव्हा बाहेरगावी जातात आणि मला पैसे देऊन जातात, तर शिल्लक राहिलेले थोडेफार पैसे सुद्धा यामध्ये आहेत. आता ते रहस्य बाहेर येत आहे. रहस्यमय बायका अशा नसतात, रहस्यमयी. ठीक आहे, गुड वर्क. उद्घाटन करूया. चला फोडा. जोर लगा के ऐसा, जोर लगा के ऐसा. Come on, please. बाहुबली आजा. बाहुबली आजा. क्या इधर तो मेरे को दो. अरे बाप रे. तर इतकेशे पैसे साठलेले आहेत सिंटेक्स टाकीमध्ये. ठीक आहे, आता माझे पतिदेव ज्यांनी ही विषयी साठवण्यासाठी मला पैसे दिले, चला मोजा आता पैसे किती आहेत ते. किती पाहिजे सगळेच द्या, मला ते कमी तुला. झाले. तुझं 500 घे. सगळे एकत्र करा. 2 एक हो गया. तुला पेडिग्री आणायला 500 रुपये पाहिजे. 3 चेहरा गेला की. ठीक आहे, तर टोटल निघलेले आहे
आहेत 1 वर्षामध्ये आम्ही साठवलेले आणि टोटल किती निघले 17,000. 17,000 निघलेले आहे. 17,000 निलेशकडून मी स्वतः वाचवले आहे. ही आयडिया जी आहे ती माझी आहे. माझं डोकं मी लढवलं म्हणून आज 17,000 शिल्लक राहिले. आणि खरं सांगायचं तर आमचं म्हणजे कसं आहे माहिती का, 10 रुपये सेव्हिंगला ठेवल्यानंतर 100 रुपये खर्च होतात आणि आम्हाला कळतही नाही पैसे कुठे जातात काय होतं. पण ठीक आहे, असू दे. शेवटी आयुष्य म्हणजे माहिती नाही आपल्याला कधी फुल स्टॉप लागेल, त्यामुळे एन्जॉय केलं पाहिजे. आता ह्या पैशाचं जे आहे ते आम्ही खरं तर फिरायला जाणार होतो. व्हिडिओ सुरू आहे ना. आणि हां, मग कॅन्सल केलं, फिरायला जायचं कॅन्सल केलं आणि मग ठरवलं की मोबाईल घेऊया. आता ह्यामध्ये आणखीन थोडेसे पैसे घालणार आणि मोबाईल घेणार. कारण मला मी जसं म्हणजे चॅनेलला बऱ्यापैकी ग्रोथ मिळते तर म्हणजे मोबाईल तर पाहिजे. आताचा जो मोबाईल आहे तो आहे व्यवस्थित, तो पण व्यवस्थित करून त्यावरती बघू. आता चाललाय विचार काय नवीन काही सुरू करायचं का. तर टोटल 17,000 आहेत. आणखीन थोडेसे घालणार. आणखीन किती, आणखीन 17,000 घालूया काय आणि काही घेऊया. तर निलेश आपण आयफोन घेऊया. काय करूया निलेश, तुमची किडनी विकूया आणि आयफोन घेऊया. काय म्हणतो मला विचारायचं आहे. ओके, OLX वरती मी तुमचा फोटो टाकेन. नाही असं कसं. तर आणि हे सेविंगचं कसं, ठीक आहे हा जोकचा भाग तर सोडून द्या. सेविंगचं कसं होतं माहिती आहे का, आपण थोडेफार हे असं सेविंग केलं ना अशा वेळेला उपयोगी पडतात. तर हे टोटल 17,000 म्हणजे बिशीतून मिळालेले आहेत. कुठे गेली बिशीचं सगळं नाकी म्हणजे हे बंदच करून टाकलं. बिशी बिचारी म्हणणार मला 1 वर्ष ठेवला आणि शेवट माझा आवडता केला. तर आम्ही दर म्हणजे कधी पेमेंट येईल, आज जरी आलो उद्या जरी आलो तरी म्हणजे 1,000 रुपये टाकत होतो आणि टोटल इतके पैसे निघालेले आहेत 17,000. 17 वेळा पेमेंट आली बहुतेक. हां होय, होयच की. आणि आधी म्हणजे तुम्ही बाहेर गावी गेल्यानंतर नाहीच ना, असं आणि होत होतं. पण हे जे एक्स्ट्रा आपण सेव्हिंग केलेलं किंवा ही पिगी बँकचं जसं आहे बिशीची सिंटेक्स टक्केचे आहे, तर कसं होतं माहिती का, ते बरं पडतं ना. होय की आपल्याला जर एखादी गोष्ट घ्यायची वगैरे असेल तर अशा वेळेला बरं पडतं. आणि मी तुमचे पैसे चोरलेले पण आहेत थोडेफार. हा प्रत्येक बायकोचा लग्नसिद्ध हक्क आहे. लग्न झाल्यानंतर तिला अधिकार मिळतो नवऱ्याचे जे काही पैसे आहेत ते ढापाढापी करा. मग बरोबरच आहे ते पण माहित पाहिजे कोणत्या कपाटात ठेवल्या, कोणत्या लॉकरला आहेत, कोणत्या बँक अकाउंट मध्ये आहेत. सध्याचं बँक अकाउंट आहे जे लाडकी बहीण आल्यामुळे भरले. लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्यामुळे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ हा असा होता. आणि मोबाईल कोणता घेणार वगैरे ते सुद्धा तुम्हाला समजेलच. आणि मोबाईलसाठीच हे काढलेले आहे. तर आम्ही आत्ता लगेच म्हणजे उद्या लगेच जाणार आहे मोबाईल आणायला. आणि कोणता घेणार ते त्याचा पण मी थोडासा व्हिडिओ बनवेल, जास्त नाही बनवणार. जेव्हा घेऊन येणार घरी त्यावेळेला बनवणार प्रॉपर. आणि माझा बड्डे पण येतोय अगदी 2 दिवसावरती. बड्डेवर काही गिफ्ट देणार आणि मोबाईलच हां होय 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 पाहिजे. आणि दिवाळीच्या पाडव्याचं दिवाळीच्या पाडव्याचं गिफ्ट असेल तरच तुम्हाला चोळण्यात येईल, नाही तर कॅन्सल. ठीक आहे, तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. म्हणजे उद्या हा ब्लॉग जो आहे तो मी कंटिन्यू करेन. मी कोणता मोबाईल घेणार आहे वगैरे ते तुम्हाला समजलंच. ठीक आहे, तोपर्यंत टाटा बाय बाय, गुड नाईट. 2 वेळा मला गुड नाईटच होणार आता. ठीक आहे, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की आम्ही मोबाईल घ्यायला जाताना कोणता घेणार वगैरे ते दाखवेल. पण पुन्हा आमचं कॅन्सल झालं. आम्ही 8 दिवसानंतर म्हणजे ज्यावेळेला दिवाळी आहे त्यावेळेला मोबाईल घेणार आहोत. आणि दिवाळीच्या आधी 8 दिवस माझा बड्डे होता त्यामुळे मग बिशी पोडली होती. पण ठीक आहे, ज्यावेळेला पुन्हा प्रॉपर मोबाईल घेईन तोसुद्धा व्हिडिओ आणि मोबाईलचं अनबॉक्सिंगसुद्धा मी करेन आणि त्याचासुद्धा व्हिडिओ मी टाकेन. तर आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे तो काल रात्री आम्ही केलेला. आणि आत्ता आम्ही मोबाईल आणायलाच चाललो आहे, पण छोटा मोबाईल आणायला चाललो आहे, छोटासा कीपॅडचा. तर
मग जो काही प्रॉपर माझा मोबाईल घ्यायच्या वेळेला जो मी व्हिडिओ बनवणार तो मी नेक्स्ट व्हिडिओ जो आहे तो मोठा बनवेन. आणि हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच काय म्हणतात एंड करेन त्या व्हिडिओचा. तर आजचा म्हणजे कालचा जो काही व्हिडिओ होता तो असा होता. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय टेक केअर.